आणि ही जी गुहा आहे ती एका रात्री त्याने बनलेली आहे. म्हणजे ही बघा ती गुहा आणि एका दिवसात कोरलेलं आहे, याचं आपण इथे जाणून घेणार आहे. नमस्कार मंडळी, रिमोर्सलीच्या अजून एका नवीन व्हिडिओमध्ये परशुरामाच्या पदस्पर्शांनी पावन झालेल्या कोकण भूमीतून कोकण आपला जसं असं म्हणत मी तुमचं स्वागत करतो. मंडळी, आज आम्ही चाललो आहे जामसंड्यात. मी म्हणजे पप्पा आणि आमचे बॉस आहेत. तर जामसंड्यात दिरबादेवीचं जे मंदिर आहे त्याच्या शेजारी एक रहस्यमय गुहा आहे, म्हणजे पांडवकालीन गुहा आहे. तर ती गुहा कशी आहे आणि तिथलं स्ट्रक्चर कसं आहे हे आमचे बॉस आणि आमचे पप्पा दाखवणार आहेत. त्या गुहेत काहीतरी एक आहे, अशी गोष्ट आहे ती तुम्हाला दाखवणार आहे. आणि त्याच्या मागचा थोडाफार इतिहास काही ना काहीतरी असणारच. पांडवकालीन गुहा म्हटल्यावरती काही ना काहीतरी असणारच. तर तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून मी तुम्हाला सांगायचा छोटासा प्रयत्न करतो आहे. आणि व्हिडिओ जर नक्की आवडली असेल तर या व्हिडिओला नक्की लाईक करा. जरा सिमिलर झालं मालवणी लाईफ. म्हणजे हा समोर तुम्ही रस्ता बघता तो जातो देवगडला आणि आपण ह्या साईडने आलो. तिकडून जर तुम्ही राईट टर्न मारलात ना की तुम्हाला असं दिरबादेवीचा बोर्ड दिसेल आणि हा सरळ रस्ता तो दिरबादेवीच्या मंदिराकडे. चला मग आपण तिकडे जाऊ आता. तर मंडळी, समोर तुम्ही जे बघता ते दिरबादेवीचं मंदिर आहे आणि ह्या मोकळ्या जागेत ना दिरबादेवीच्या जत्रेला ना खूप दुकानं असतात खाजा वगैरेची. हे बघा, हे समोर दिरबादेवी रामेश्वर जामसंडे दिरबादेवीचं मंदिर. तिकडून आपल्याला ह्या साईडला जायचं आहे. मग दिरबादेवीच्या मंदिराच्या साईडला एक रस्ता गेला आहे राईट साईडला. तिकडून आपल्याला सरळ धोपकरवाडी ना पप्पा धोपटेवाडीला जायचं आहे. हा रस्ता सरळ धोपटेवाडीला जातो. दिरबादेवीच्या मंदिराकडे कुठे विचारलात ना पांडवकालीन गुहा कुठे, ते बरोबर तुम्हाला घेऊन जातील. दिरबादेवीच्या मंदिरापासून खूप काही मीटरवरतीच आहे ते. हे बघा, समोरचे घर बघताय ना, आपण इथे गाडी लावणार आहे आता. तर मंडळी, त्या गुहेच्या लोकेशनवरती आता पोचलो आहे मी. मागे बघताय एक घर आहे, ह्या घराच्या खालीच ती गुहा आहे. दाखवतो तुम्हाला, म्हणजे मी शोधून काढली एवढी मोठी गुहा. बॉसला काय आम्हाला भेटली नाही, आमच्या बॉसला. तर मंडळी ना, या साईडला आपण जायचं आहे. आपल्याला बूट वरतीच काढायचे आहेत आणि आपण खाली बिना चपलाचं जायचं आहे, कारण देवस्थान आहे ते. पूर्ण दगडात कोरलेल्या पायऱ्या आहेत ह्या साईडला आणि एक छोटीशी विहीर पण आहे. हे बघा, तुम्ही ते बघू शकता मंडळी. पूर्ण नारळांची झाडांचं बन आहे या साईडला, सुपाऱ्यांची झाडं, आणि ह्या साईडला ती विहीर आहे. आणि विहिरीच्या बरोबर समोर जर तुम्ही बघितलं ना तर ती गुहा आहे. म्हणजे हे घर आहे, त्या घराच्या बरोबर खालच्या बाजूला त्यांनी पांडवांनी कोरलेली गुहा आहे. त्याला म्हणजे आपण त्या गुहेत जाऊ आता. आता आपण त्या गुहेकडे जाऊ आणि गुहेची थोडी माहिती आणि गुहेचं स्ट्रक्चर कसं आहे ते आमच्या मास्तरांकडून जाणून घेऊ. म्हणजे त्यांना इतिहास बराच माहिती आहे, कारण गावात तो वाढले वगैरे बरंच. म्हणजे मला वाटतं आता सगळे व्हिडिओ तेच करतील. तर आता आपण त्या गुहेकडे वळू. आणि त्या साईडला आजी बघताय तर मी काय करतो इथे, आजी हसल्या. चांगला रिस्पॉन्स. तर म्हणजे तर गुहेकडे वळू. आम्ही आईचे चव, आजी कट्ट्यावरचे चव, बाहेरसून काही नाही इलो. तर चला गुहेकडे वळू. हे बघा आजी, आणि विहिरीसमोर बरोबर मंडई बघितलं तरी गुहा आहे. म्हणजे पूर्ण दगडात कोरलेली ही गुहा. नाही, पांडव नाही. तर ह्या साईडला पण ना मंडई गणपतीच्या बरोबर समोरून जर तुम्ही बघितलं तर राईट साईडला एक छोटीशी
गॅप होती आणि एका दिवसात कोरलेलं आहे, याचं आपण इथे जाणून घेणार आहे. आणि ह्या साईडला ना मंडळी ती गणपतीची मूर्ती आहे, जी गणेश पूजेला जी पूजा केली जाते. आणि मंडळी जसं तुम्ही गणपतीच्या राईट साईडला तो डोर बघितला, तसा एक सिमिलर लेफ्ट साईडला पण एक आहे. म्हणजे हा जर तुम्ही मोठा बघितला तर हा मोठा कॉलम आहे. म्हणजे असे 2 कॉलम आणि 2 साईडीने ते काय वाट दिली नाही. आणि समोर बघताच ती विहीर हा. आणि मंडळी जर तुम्ही बघितलं नाही, गुहेची हाईट ना जास्त नाही आहे. म्हणजे आपल्या घरातल्या दरवाजाची जी जेवढी हाईट असते ना, म्हणजे जे लमसम 2 मीटरची हाईट असेल ह्याला. गणपतीचा बेट कसा त्यांनी बांधलाय. तर आता म्हणजे या गुहेची माहिती आणि या गणपतीची माहिती आपण जाणून घेणार आहे. आणि या गुहेच्या मागचा इतिहास आपण जाणून घेणार आहे. नमस्कार मंडळी, आज इथं आपण जामसंडे गावामध्ये आलेलो आहोत. आणि जामसंडे गावामध्ये दिरबादेवीच्या मंदिरापासून 500 मीटरवरती अंतरावरती एक पांडवकालीन गुहा आहे. आणि ही गुहा त्या काळामध्ये पांडवांनी बांधलेली आहे. गुहेचं नाव काय जरा सांगाल का? आणि गुहेचं नाव म्हणजे पांडवकालीन गुहा. त्याच्यामध्ये भीम, अर्जुन, नकुल, सहदेव आणि युधिष्ठिर असे 5 जण जे पांडव होते ते महापराक्रमी होते. आणि त्यांनी इथं जामसंडे गावामध्ये येऊन इथं ही गुहा बांधलेली आहे. आणि ही जी गुहा आहे ती एका रात्री त्यांनी बांधलेली आहे. इथं जी आख्यायिका आहे ती अशी आख्यायिका आहे की या ठिकाणी त्यांनी पांडवांनी जेव्हा खोदकाम सुरू केलं रात्री खोदकाम केल्यानंतर पहाटे 3 वाजता त्यांना दळण्याचा आवाज आला. मग पूर्वीच्या काळामध्ये जी लोक होती ती शेती करायची, सकाळी शेतामध्ये काम करायची, संध्याकाळी येऊन आपल्या घराकडचं सगळं संसाराचं काम करायचं, रात्री झोपायची. आणि सकाळच्या दुसऱ्या दिवशी जी भाकरी वगैरे काय लागेल किंवा नाचणी असेल किंवा तांदूळ असतील ती सकाळी उठून ती सडायची आणि दळायची. मग अशी परिस्थिती होती त्या काळामध्ये. आताचा जमाना बदलला. पूर्वी जमाना असा होता की ती पहाटे उठायची आणि ती लोक त्या काळामध्ये, आमची आजी पण त्या काळामध्ये 3 वाजता उठायची. अशा त्या काळामध्ये ती 3 वाजता माणसं उठली आणि जे जातं असतं दळणाचं, पूर्वी जात्यावर दळायची, आता गिरणी झाल्या, त्या जात्यावरती ती दळायला लागली. त्या दळायला लागल्याबरोबर त्यांना तो पांडवांना आवाज आला आणि इथून ते गेले, ते वाड्याला गेले. वाड्याला विमलेश्वर मंदिर आहे, तिथं सुद्धा त्यांनी एक मस्तपैकी अशी शिल्पकला त्या ठिकाणी पाहायला आपल्याला मिळेल. ती पण एका दिवसात बांधली असं काहीतरी. ती पण एका दिवसात त्यांनी एका रात्रीत बांधलेली आहे. मग त्या ठिकाणी लोकवस्तीपासून बराच लांब आहे ती, त्याच्यामुळे त्यांनी एका रात्री त्यांनी बांधली. आणि ज्यावेळी त्यांना लोकांची जाग आली तेव्हा त्यांनी दगड काढलेले होते, ते दगड बाजूला टाकून दिलेले होते. ते खपरं वगैरे दगडाचे छोटे भाग होते ते टाकले. आता कुणकेश्वरला सुद्धा एक चांदेरवाडी आहे, तिथे सुद्धा एक पांडवकालीन गुहा आहे, अतिशय चांगली आहे. तुम्ही आला तिथे बघा. आता हे जे शिवलिंग आहे, स्वयंभू शिवलिंग आहे. हे शिवलिंग नवसाला पावते. आणि या ठिकाणी दर श्रावण महिन्यामध्ये दर सोमवारी इथं पूजा केली जाते, त्याची आरती केली जाते. आणि इथं कोणाला माहीत नाही आहे, ते इथं फक्त इथं स्थानिक जे लोक आहेत त्यांनाच माहिती आहे. त्याचप्रमाणे इथं हा स्वयंभू गणपती सिद्धिविनायकाचं मूर्ती आहे आणि ती सुद्धा स्वयंभू आहे. या ठिकाणी संकष्टी असते, संकष्टी चतुर्थी असते, त्याच्यानंतर माघी जयंतीला सुद्धा इथं उत्सव वाडीत किंवा या गावात पुरतं त्यांना माहिती आहे. त्यामुळे इथले हे ऐतिहासिक म्हणजे पूर्वीच्या काळात पारंपरिक गोष्टी अजून कोणाला माहिती नाही, पण ज्या ठिकाणी माहिती आहे ती लोक भेट येतात. आणि हे शिवलिंग नवसाला पावणार आहे, हा सिद्धिविनायक नवसाला पावणार आहे अशी त्याची आख्यायिका आहे. आणि अशा प्रकारे हे अतिशय चांगल्या प्रकारचं खोदकाम त्यांनी केलेलं आहे. आणि फार कला आहे त्यांच्याकडे. बघा किती कला आहे बघा. आता आपल्याला एवढं जमणार सुद्धा नाही, ते पण एका दिवसात, एका रात्रीत त्यांनी बांधलंय. बघा किती कौशल्य आहे बघा. मापात त्याने घेतलंय, त्याने खांब बांधले, इथे रचना बघा, इथे देवाचा गाभारा बघा, त्याने ही शिवलिंग राहण्यासाठी वरती त्यांनी असा चौतरा बांधलाय बघा व्यवस्थित अगदी. आणि याच्या वरती घर आहे. अशा प्रकारे ही पांडवकालीन गुहा आहे. कोणी इथं या, चांगल्या प्रकारचं तुम्हाला सहकार्य इथं मिळेल. आणि तुम्ही आल्याबद्दल धन्यवाद.
तर मंडळी बघितलं तुम्ही ही गुहा आणि तिथला इतिहास आमच्या बॉसने आणि आमच्या फादरनी पण सांगितली. तर जामसंडे गावात ही गुहा कोरलेली आहे. जामसंडे इथे धोपटेवाडीमध्ये इथे ही गुहा कोरलेली आहे. तुम्हाला यायचं असेल तर दिरबादेवीच्या मंदिराकडे कुठे धोपटेवाडीची गुहा कुठे आहे ती विचारलं तर तुम्हाला जरूर सांगतील. तर म्हणजे ही व्हिडिओ जर तुम्हाला आवडली असेल आणि तुम्हाला म्हणजे अशी भावूक झाली असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा मित्रांना आणि सगळ्यांना घरातल्यांना सगळ्यांना शेअर करा. आपल्या व्हॉट्सअपचे फॅमिलीचे ग्रुप असतील ना तिकडे पण शेअर करा. आणि नवीन असेल तर चॅनलला खाली लाल कलरचं जे बटन आहे तिकडे दाबा आणि शेजारीची दिरबादेवीच्या मंदिरमध्ये जी घंटा आहे ती पण दाबा. आणि त्यांनी कसं मी तुम्हाला जे नवीन व्हिडिओ असे टाकीन ते तुम्हाला दिसतील. तर मंडळी तो सर काळजी घ्यावा, सोयीन राहा आणि असे नवीन व्हिडिओ येत राहतील ते बघत राहा. चला भेटू कोणत्या तरी नवीन व्हिडिओमध्ये. बाबू पण एक आलं आहे आमच्याबरोबर. बाबू तुझं नाव काय? नाव सांग बाबू. बॉसला बघून घाबरला वाटतं बाबू.